झालं आता गोडधोड. गोड खाऊन पण कंटाळा आला. तर गौरी गणपतीही गेले, तर आपल्याला आता काहीतरी झणझणीत असं खायची इच्छा होते. तर मी आज बनवते नॉनव्हेज. तर नॉनव्हेज डिशमध्ये आज बनवणार आहे मी चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं. तर ही रेसिपी खूप सोपी आहे. याआधी मी भरपूर अशा चिकनच्या रेसिपी बनवलेल्या आहेत आणि त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि खूप छान रेसिपी आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघा. तर चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं या दोन्हीला मी एकच मसाला वापरणार आहे. तर तो खूप छान असा भन्नाट मसाला बनवणार आहे. अगदी सहजपणे तुम्हीही बनवू शकता. चला तर मग आता आपण वेळ न लावता चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे 1.5 किलो. तर स्वच्छ धुवून आपल्याला हे चिकन घ्यायचं आहे आणि चिकनमध्ये एकच मी लेग पीस ठेवलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही घेऊ नका, त्याचे तुकडे करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे मी चिकन घेतलेलं आहे अगदी साफ करून. तर फ्रेश चिकनच घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपलं आता चिकन तयार झालेलं आहे स्वच्छ धुवून. तर या चिकनला आपण आता मॅरिनेट करणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी खूप काही साहित्य नाही लागणार. अगदी कमी साहित्यामध्ये आपण मॅरिनेट करणार आहोत. तर एका परातीमध्ये मी ते चिकन काढून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला मस्त असं हे मॅरिनेट करता येईल आणि एक एक पिसाला सर्व मॅरिनेट मस्त लागेल. तर आता आपलं हे चिकन काढून झालेलं आहे. तर मी इथे फक्त हळद आणि मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट वापरणार आहे. तर हळद वापरलेली आहे 1 चमचा आणि नमक वापरणार आहे मी इथे 1.5 चमचा. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे नमक कमी जास्त करू शकता, कारण की नंतर पण आपण रस्सा बनवताना आणि सुक्कं बनवताना वापरणार आहोत. तर अद्रक लसूणची पेस्ट इथे मी घातलेली आहे. तर 1 पुडी इथे मी घातलेली आहे. नंतर रस्सा बनवताना मी अद्रकचा वापर करणारच आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. अगदी छान असं हे मॅरिनेट झालं पाहिजे. जर तुम्हाला अद्रकची पेस्ट आता लावायची नसेल तर तुम्ही लावू नका. नुसतं हळद आणि मिठाने तुम्ही मॅरिनेट करू शकता. तर आता मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर आता कुकरमध्ये आपण तेल घातलेलं आहे. एक अर्धी वाटी मी इथे तेल घातलेलं आहे आणि कांदे घातलेले आहे 2 ते 3. तर कांदा आपल्याला थोडासा हलकासा भाजून घ्यायचा आहे. जास्त कांदा भाजायचा नाही. तर 1 मिनिटामध्ये आपला कांदा हा भाजला जातो. तर कांद्याचा कलर पण चेंज झालेला आहे, बघू शकता. तर यामध्ये आता आपण चिकन घालणार आहोत. जे मॅरिनेट केलेलं आहे ते आता आपण 1.5 किलो चिकन घालूया. तर तिकडे मी पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. चिकनची भाजी असो किंवा मटणची भाजी असो, कोणतीही असो इथे रस्सा भाजी, तर तुम्ही पाणी गरम करूनच घालावे, जेणेकरून रश्श्याला टेस्ट फार छान येते आणि तरीही छान येते. तर चिकन मी 1 मिनिट छान फ्राय करून घेतलेलं आहे तेलामध्ये. तर तेलामध्ये असं फ्राय केल्याने खूप छान टेस्ट येते, म्हणून पाणी पहिल्यांदा घालायचं नाही लगेच. तर 2 ते 3 मिनिटे मी वरती झाकण ठेवलेलं होतं. तर बघू शकता हळद आणि मिठाने पाणी सोडलेलं आहे चिकनला. तर मस्त असा फ्लेवर पण सुटलेला आहे. तर लगेच पाणी घालायची घाई करायची नाही. पहिल्यांदा 1 मिनिट छान चिकन परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि नंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटे झाकून ठेवायचं आहे शिट्टी न लावता आणि नंतर आपल्याला ते यामध्ये पाणी घालायचं आहे गरम करून. तर चिकन छान मस्त असं हळद मिठामध्ये मुरलेलं होतं आणि पाणीही सोडलेलं आहे. तर यामध्ये आता आपण पाणी घालूया. तर पाणी तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. तर इथे मी पाणी गरम करून घातलेलं आहे. तर आता 1 ते 2 शिट्ट्या आपण चिकनला देणार आहोत. तर जास्त शिट्ट्या देऊ नका, नाहीतर पूर्णपणे चिकन शिजून गाळ होईल. तर आता आपण इकडे चिकन शिजतंय तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये अख्खे दणे, तीळ आणि 1 स्टार फूल आणि दालचिनी घेतलेली आहे आणि 2 इलायची घेतलेल्या आहेत. तर हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवरती जाळी ठेवलेली आहे. तर या जाळीवरती आपण कांदा, लसूण, खोबरं भाजून घेणार आहोत. तर 2 लसणाचे गड्डे ठेवलेले आहेत बिना सोलता आणि अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे आणि कांदे असे फोडून घेतलेले आहेत. तर हाच मसाला मी बनवून घेणार आहे भाजून.
कांदा, लसूण, खोबरं अशा पद्धतीने, तेव्हाच आपला चिकन रस्सा आणि चिकन सुक्याला छान टेस्ट येणार आहे. मसाला तर एकच असणार आहे. खोबरं आणि लसूण पटकन भाजलेला आहे, तर आपण खोबरं आणि लसूण काढून घेणार आहोत. तर गावाकडे चूल असते, चुलीच्या आरामध्ये जो आर असतो त्याच्यामध्ये हे सर्व घातले जाते आणि त्याचं वाटण बनवले जाते. तेव्हा खूप छान टेस्ट येते असं हे भाजून वाटण केलं तर इकडे शिटीमध्ये चूल नसल्यामुळे मी इथे जाळीवरती ठेवून गॅसवरती भाजून घेत आहे. तरी पण खूप छान टेस्ट येणार आहे. तर अशा पद्धतीने इथे मी जाळीवरती आता कांदेही 3 घेऊन भाजून घेते. कांद्याला थोडासा वेळ लागतो, पण भाजून चांगलं घ्यायचं आहे, तेव्हाच आपल्या रश्श्याला छान टेस्ट येणार आहे या मसाल्यामुळे. तर अशा पद्धतीने ते सर्व कांदे आपले भाजत आलेले आहेत. तर गॅसवरती पूर्ण कांद्याचं जे टलपर आहे ते जळलेलं आहे आणि उडालेलं आहे. तर आता इकडे आपण हे सर्व सोलून घेतलेलं आहे. वरचं जे काळपटपणा असतो तो पूर्ण काढून घेतलेला आहे. थोडं राहिलं तरी काही हरकत नाही, टेस्ट फार छान येणार आहे. कारण की जसं आपण तंदूर भाजतो तशा पद्धतीने फ्लेवर येणार आहे या कांदा, लसूण, खोबऱ्याला. तर इथे अद्रक पण घेतलेलं आहे थोडंसं. आता हे सर्व थंड झालेलं आहे. तर आता आपण हे थंड झाल्यानंतर बारीक करणार आहोत. तर थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. जे ड्राय इन्ग्रेडियंट आहे ते आपण पहिल्यांदा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया, म्हणजे पावडर छान बनेल. नंतर आपण कांदा, लसूण आणि कोथिंबीर बारीक करणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे मी बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता स्मेल तर फार छान येत आहे. तर आता मी एका डिशमध्ये काढून घेते हा सर्व मसाला खोबऱ्याचा. तर त्याच भांड्यामध्ये आपण आता लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, अद्रक घालणार आहोत. तर बिना पाण्याचं वाटण करायचं आहे इथे. थोडंसं पाणी लागले तर तुम्ही घालू शकता. पाणी न घालता वाटण केले तर लगेचच बारीक होते आणि गंधावणे होते, टेक्स्चर त्याचं बिघडत नाही. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त पाण्याचा वापर करायचा नाही इथे. तर इथे आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त असं एकदम गंधावणी झालेलं आहे. तर इथे हा आपला सर्व मसाला चिकन रस्सा आणि चिकन सुक्याचा तयार झालेला आहे. तर बाजूला ठेवून देऊया. तर इकडे बघूया कुकर थंड झालेला आहे का. तर कुकर थंड झालेला आहे. तर मस्त असं हे चिकन शिजलेलं आहे. आता आपण चेक करूया. तर मस्त पिवळा रस्सा पण बनलेला आहे. तर आता मी तुम्हाला चेक करून दाखवते चिकन किती शिजलेलं आहे. तर सहजपणे तुटतं आहे. तर हे चिकन आपलं तयार झालेलं आहे. तर आता या चिकनमधून मी चिकन बाजूला काढून घेते आणि थोडंसं चिकन रस्स्यामध्ये ठेवणार आहे, कारण की आपण चिकन रस्सा पण बनवणार आहोत. जेवढे आपण चिकन सुक्कं बनवणार आहोत तेवढं आपण चिकन काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी चिकन काढून घेतलेलं आहे. तर बाकीचे जे राहिलेलं आहे ते आपण रश्श्यामध्ये वापरणार आहोत. तर आता आपण चिकन सुक्कं बनवायला घेऊया. तर इथे मी 5 ते 6 चमचे तेल घातलेलं आहे. तर 2 तेजपत्ते घालायचे आहेत आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर हा कांदा मी कच्चाच बारीक करून घेतलेला आहे. तो आता आपण फ्राय करून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 कांदे इथे वापरलेले आहेत, कारण की चिकन जास्त आहे. तर जास्त चिकन असेल तर तुम्ही कांदा टोमॅटोचा वापर जास्त करा. तर कांदा लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. कांद्याला थोडासा वेळ लागतो भाजण्यासाठी. तर कलर चेंज होत आला की यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. तर आता आपण टोमॅटो घालूया. तर 3 कांद्याला मी इथे 2 टोमॅटो घातलेले आहेत. तर टोमॅटो पण छान असं विरघळेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटे लागतात कांदा टोमॅटो छान भाजून घ्यायला. तर एकदम सोपी रेसिपी आहे. जे घरात अवेलेबल असेल तेच मी इथे साहित्य वापरलेलं आहे. जास्त काही साहित्य वापरायचे नाही गरज. तर कांदा टोमॅटो छान भाजत आलेला आहे, कलर चेंज झालेला आहे बघू शकता. आपण जे कांदा, खोबरं, लसूण आणि खडा मसाला याचं वाटण केलेलं होतं ते आता आपण थोडंसं अगदी घालणार आहोत. तर जेणेकरून चिकन सुक्याला पण छान टेस्ट येईल. अगदी 2 ते 3 चमचे त्यातील मी मसाला घेतलेला आहे, जास्त काही वापरलेला नाही. आणि जे आपण खोबरं आणि खडा मसाला बारीक केलेलं होतं त्याची पावडर मी इथे वापरलेली आहे. अगदी स्मेल छान येतो म्हणून इथे थोडंसंच वापरलेलं आहे. इथे टेस्टनुसार मी 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडासा अगदी गरम मसाला वापरलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता.
आणि जो पिवळा रस्सा होता चिकनचा त्यातील मी थोडासा अर्धी पळी घातलेला आहे. मसाला छान भाजला जातो आणि टेस्ट पण फार छान उतरली जाते. तर आता आपण मसाला भाजल्यानंतर हे चिकन घालूया. तर चिकन छान परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटे मसाल्यासोबत. तर आपण यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही. थोडंसं अगदी पिवळा रस्सा मी घातलेला आहे. त्यासोबतच आपण ही ग्रेव्ही आणि चिकन शिजवणार आहोत. तर चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर आता आपण 2 मिनिटे छान हे चिकन परतून घेऊया मसाल्यासोबत. तर थोडंसं अगदी वाफ येण्यासाठी मी झाकण वरती ठेवते. फक्त अर्धा मिनिटच्या आतच मी हे झाकण काढलेलं आहे. तर तरी छान सुटलेली आहे चिकन सुक्क्याला. पूर्ण कोटिंग झालेलं आहे चिकनला मसाल्याने. तर अशा पद्धतीने आपलं इथं चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. वरतून आपण आता कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपलं चिकन सुक्कं. तर आता आपण तयारी करूया चिकन रस्स्याची. तर पातेल्यामध्ये मी इथे 5 ते 7 चमचे तेल घातलेलं आहे. तर दुसरं काही घालायची गरज नाही. फक्त इथे मी 2 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. घरात जो मसाला असतो तो घातलेला आहे. आणि आता जे वाटण केलेलं होतं ते सर्व मी इथे वाटण घातलेलं आहे. तर वाटण हे छान भाजून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपण अगदी हलकंसं भाजायचं आहे, कारण की आपण हे सर्व वाटणाचं गॅसवरती भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे काही जास्त वेळ लागणार नाही भाजायला. तर 2 टोमॅटो मी बारीक चिरून घातलेले आहेत. तर मसाल्यासोबत टोमॅटो छान भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, मगच आपला मसाला छान भाजला जातो. तर मसाल्याने तेल सोडलेलं आहे. तर मस्त असा हा मसाला भाजत आहे. स्मेल पण फार छान सुटलेली आहे. तर तरी पण छान सुटलेली आहे मसाल्याला, बघू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपला मसाला भाजून झालेला आहे. तर यामध्ये आपण आता जे आता चिकन आपण काढून ठेवलेलं होतं रश्श्यासोबत ते आता आपण या मसाल्यामध्ये घालणार आहोत. तर चिकन सुक्कं तर तयार झालेलंच आहे. जे बाकीचं राहिलेलं होतं चिकन ते पूर्णपणे आपण आता या मसाल्यामध्ये घालणार आहोत. तर मसाला खूप छान भाजलेला आहे. फ्लेवर पण छान उतरलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व चिकन आपलं घालून झालेलं आहे. जो पिवळा स्टॉक होता तोही मी ते पूर्णपणे घातलेला आहे. एक्स्ट्रा पाणी जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही गरम करून घालू शकता. चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. तर मस्त अशी दणदणून आता उकळी येत आहे. तर रस्सा आपला छान शिजत आहे. तर 1 ते 2 मिनिटे आपल्याला मसाल्यासोबत हा रस्सा शिजवायचा आहे. तर बघू शकता तरी पण छान आलेली आहे, कारण की आपण सर्व मसाले यातील गॅसवरती भाजून वाटून करून घातलेले आहेत. वरतून मी कोथिंबीर घातलेली आहे. तर तयार आहे आपला झणझणीत चिकन रस्सा. तर आता आपण डिश सर्व करूया. तर मस्त तर्रीदार असा झणझणीत तयार झालेला आहे रस्सा आपला. तर डिशमध्ये आता काढून घेते मी आणि बेत छान झालेला आहे. तर इथे आपला चिकन रस्सा काढून तयार झालेला आहे. तर एक मोठा लेग पीस मी इथे घेतलेला आहे. तर आता आपण घालूया चिकन सुक्कं. तर चिकन सुक्कं तर एकदम चटपटीत आणि झणझणीत तयार झालेलं आहे. बघताच तोंडाला पाणी सुटते. खाल्ल्यानंतर तर चव एकदम भारी झालेली होती. तर आता आपण इथे भातही ठेवूया. नंतर इथे मी ठेवत आहे ज्वारीची भाकरी. तर गरमागरम ज्वारीची भाकरी तर मस्तच लागते चिकन रस्स्यासोबत. आणि ते कांद्याचे स्लाईस आणि एक लिंबूची फोड. तर बेत आपला मस्त भारी भन्नाट झालेला आहे. तर आता गोड खाऊन खूप कंटाळा आलेला आहे. तर तुम्ही या चिकनचा मस्त असा स्वाद घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने इथे आपली चिकन थाळी मस्त अशी भन्नाट तयारी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता चिकन रश्श्याचा कलर पण किती छान आहे आणि चिकन सुक्कं पण किती मस्त दिसत आहे. तर मी खाल्ल्यानंतर याची टेस्ट एवढी फार छान झालेली होती की अफलातून झालेली आहे. तर वाटणारही नाही की हे घरी बनवलेलं आहे चिकन. जसे आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर खातो तशा पद्धतीनेच हे चिकन बनलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा मसाला भाजून वाटून तयार करून मग चिकन करा. खूप छान होते. थोडासा वेळ लागतो या रेसिपीला, पण खाण्यासाठी अप्रतिम ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.